गरम पाणी नैसर्गिकरित्या थंड होत असताना त्याचे तापमान मोजणे व काल तापमान यांचा आलेख काढणे. या प्रयोगात गरम पाणी नैसर्गिकरित्या थंड होत असताना त्याचे तापमान मोजून काल तापमान यांचा आलेख काढणार आहोत. या प्रयोगासाठी 250 मिली चंचुपात्र, 0° ते 100° पर्यंतचे अंशांकन असलेला तापमापी, स्टॉपवॉच इत्यादी लागेल. चंचुपात्रातील पाणी 100° पर्यंत तापवले, बर्नर बंद केला, तापमापी या चंचुपात्रात उभा ठेवला. 70° सेल्सिअस पेक्षा तापमान कमी झाल्यावर प्रत्येक 1 मिनिटानंतर तापमानाची नोंद केली. सामान्य तापमानाला पाणी येईपर्यंत पाण्याच्या तापमानाची नोंद केली. काळ व तापमानाचा आलेख काढला. अनुमान: जेव्हा पाण्याच्या व सभोवतालच्या तापमानात खूप फरक असतो तेव्हा पाण्याचा थंड होण्याचा वेग जास्त असतो. जसे जसे पाण्याचे तापमान कमी होते तसा तसा पाण्याचा थंड होण्याचा वेग कमी होतो.